नमस्कार मित्रांनो, नोकरी सर्कल ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत निघालेल्या भरतीबद्दल. तत्पूर्वीच मित्रांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचंच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, ज्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 168 जागांसाठी भरती निघाली असून या भरतीची शैक्षणिक पात्रता ही 10वी ग्रॅज्युएशन BSc तसेच MSc टायपिंगची आवश्यकता आहे. मित्रांनो, या भरतीतील वयाची अट ही 18 ते 38 वर्ष असून मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट आहे. मित्रांनो, या भरतीतील नोकरीच्या ठिकाणी पिंपरी चिंचवड असून या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. मित्रांनो, या भरतीत अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 सप्टेंबर 2021 आहे. मित्रांनो, या भरतीतील 168 जागा पशुवैद्यकीय अधिकारीसाठी 4, उद्यान अधिकारीसाठी 8, सहाय्यक उद्यान अधिकारीसाठी 8, कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी 32, सुपरवायझरसाठी 20, परवाना निरीक्षकसाठी 4, निरीक्षकसाठी 16, आरोग्य सहाय्यकसाठी 16, लाईव्हस्टॉक सुपरवायझरसाठी 4, ॲनिमल किपरसाठी 4, मालीसाठी 52 अशा एकूण 168 जागांसाठी मित्रांनो ही भरती होणार आहे. मित्रांनो, या भरतीत अर्ज करण्यासाठी www.pcmc.india.government.in या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन ज्याला डाउनलोड करून विसर वाचावी. तसेच रोज नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.